नमस्कार, कला आणि खाद्य संस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आली आहे कटलेट्सचे 2 प्रकार. कटलेट्स तुम्ही नाश्त्यालाही करू शकता किंवा स्नॅक्स टाईमलाही चांगले आहेत आणि पौष्टिक असे कटलेट आज आपण पाहणार आहोत. एक आहेत बीटाचे कटलेट आणि दुसरी रेसिपी आहे कॉर्न कटलेट. सर्वप्रथम आपण कॉर्न कटलेटची रेसिपी बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य असे आहे. मक्याचे दाणे, ब्रेडक्रम्स, तांदूळाची पिठी, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर, मिरीपूड, धणे जिरे पूड आणि कोथिंबीर. अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच आपण हे करणार आहोत. सर्वप्रथम मक्याचे सर्व दाणे आपण मिक्सरमधून अगदी जाडसर वाटून घ्यायचे. त्याला खूप फिरवायचं नाही आहे, 1-2 पल्सेस फक्त काढून घेऊया. मक्याचे दाणे जर तसेच राहिलेले असतील थोडेफार तरी चालतील, पण अगदीच तसे असतील तर ते तेलात घातल्यानंतर फुटू शकतात. त्यामुळे त्याला अगदी 1-2 वेळा फक्त आपण फिरवून घ्यायचे. आपण एका बाउलमध्ये आता हे काढून घेऊया. आता हे सर्व बाकीचे जिन्नस आपण यामध्ये एकत्र करून घेऊ. लाल तिखट, मीठ, आमचूर पावडर, गरम मसाला, मिरपूड, धणे जिरे पूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे ब्रेड क्रम्स आपण अर्धे घालून घेऊयात आधी. आणि तांदूळ पिठी. कॉर्नफ्लोअर मी शक्यतो नाही यूज करत. तांदूळ पिठीने कॉर्नफ्लोअर सारखाच क्रिस्पीनेस त्याला येतो, त्यामुळे शक्यतो मी तांदूळ पिठीच घालते त्याच्यात. सगळं एकत्र करून घेऊयात छान. खूप ओलसर वाटत असेल तर राहिलेले ब्रेड क्रम्स ॲड करूया आपण. एकदा मिक्स केल्यानंतर साधारण लक्षात येतं आपल्या. हे अजून ओलसर वाटतंय मला, त्यामुळे राहिलेले ब्रेड क्रम्सही मी त्यात घालून घेतलेत. आणि आता हातानेच छान मळून घेऊया. हे मिश्रण आपलं तयार आहे. आता याचे आपल्याला हवे त्या आकाराचे कटलेट्स आपण करू शकतो. तांदूळ पिठीत घोळवून घेते मी. अशा पद्धतीने सगळे गोळे करून त्याचे हाताने दाबून चपटे करून त्याला तांदूळ पिठीत घोळवून आपले कटलेट्स आपण रेडी करून घेऊयात. याला वरून पुन्हा ब्रेड क्रम्स लावायची गरज नसते. कॉर्न ऑलरेडी क्रिस्पी होतातच तळल्यानंतर. आता डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय काही करू शकता आपण. मीडियम फ्लेमवर आपल्याला आता हे छान तळून घ्यायचेत. खूप मोठा गॅस ठेवलात तर आतून कच्चे राहतात आणि फक्त बाहेरचंच आवरण क्रिस्पी होतं. आणि अगदी खूप मंद गॅसवरही तळू नका. खूप मंद गॅस ठेवला तर तेलही जास्त लागतं त्याला
आणि खातानाही ते म्हणजे चव चांगली लागत नाही त्याची, खूप तेलकट झाल्यामुळे. त्यामुळे मध्यम आचेवर आपण हे छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. दोन्ही बाजूंनी छान कलर आला की आपण ते काढून घेणार आहोत. दुसऱ्या कुठल्याही बाइंडिंगची काही गरज लागत नाही त्याला, म्हणजे बटाटा वगैरे काही लागत नाही. ब्रेड क्रम्स असल्यामुळे ते छान क्रिस्पी होतात. उरलेले सगळे कटलेट्स आता तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपले कॉर्नचे कटलेट्स तयार आहेत. टोमॅटो सॉस बरोबर आपण हे सर्व करू शकता. पुढचे पाहणार आहोत आपण बीटाचे कटलेट्स. हेही अगदी झटपट होणारे आणि पौष्टिक असे असतात. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. उकडून घेतलेला बटाटा, किसून घेतलेलं बीट, तांदूळ पिठी, बीटाचा रस, ब्रेड क्रम्स, आमचूर पावडर, काळी मिरी पूड, धणेजिरे पूड, चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ. कृती पाहूयात. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण बीटाचा किस घेऊयात. हे बीट किसल्यानंतरच मी त्याचं पाणी म्हणजे बीटाचा जो रस काढून घेतला आहे तो याच बीटापासून घेतलेला आहे, कारण ते तसंच ठेवलं तर त्याला खूप पाणी सुटतं आणि आपल्याला बाइंडिंग पण खूप घालावं लागतं. त्यामुळे छान आपण काकडीचं जसं पाणी काढून घेतो त्या पद्धतीने याचंही पाणी काढून घेतलं आहे आणि ते पाणी आपण वापरणार आहोत, म्हणून ते साहित्यामध्ये मी दाखवल्याप्रमाणे तो बीटाचा रस आपल्याला लागणार आहे. नंतर उकडून किसून घेतलेला बटाटा घातला. आता आमचूर पावडर, चाट मसाला, लाल तिखट, धणेजिरे पूड, मिरी पूड, मीठ, ब्रेड क्रम्स, 1 वाटी ब्रेड क्रम्स येते, हे छान आता एकत्र करून हाताने मळून घेऊयात. रंगही अत्यंत सुरेख दिसतो याचा. आता आपण याचेही गोळे करून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण करू शकता कटलेट्स. अशा पद्धतीने आता सगळे कटलेट्स रेडी करून घेऊया. हे आपले सगळे कटलेट्स तयार आहेत. आपण हे असेचही फ्राय करू शकता किंवा जास्त क्रिस्पी हवे असतील तर हे तांदूळ पिठीमध्ये मी थोडंसं मीठ आणि मिरपूड घालून आपण जो ज्यूस ठेवलाय किंवा रस ठेवलाय बीटाचा काढून तो यामध्ये घालणार आहोत, म्हणजे याचा कलर बदलणार नाही.
लाल कलर कटलेट्सचा अगदी छान तसाच्या तसा राहतो. हे ज्यूस घालून आता छान याची आपण पातळशी पेस्ट करून घेऊया. खूप घट्ट नको आहे आपल्याला, हे पातळच लागणार आहे, फक्त वर एक कोटिंग येण्यासाठी. या पद्धतीने आपण हे पातळ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता यामध्ये हे बीटाचे कटलेट आपल्याला एक एक करून बुडवून घ्यायचेत आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळवायचे. अशा पद्धतीने ते ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊन कटलेट्स आपले तळण्यासाठी रेडी होतात. अशा पद्धतीने बाकीचे उरलेले सर्व कटलेट आपण कोट करून घेणार आहोत. हे आपले सगळे कटलेट्स रेडी आहेत. आता आपण ते शॅलो फ्राय करूया. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलंय. यामध्ये कटलेट घालून घेते. डीप फ्राय आवडत असेल तर डीप फ्राय करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. दोन्ही बाजूंनी छान सोनेरी रंग येईपर्यंत हे कटलेट्स आपण आता फ्राय करून घेऊया. आपण बघू शकता याला किती सुंदर कलर आला ते. आता हे काढून आपल्याला सर्व करण्यासाठी रेडी आहेत. अशा पद्धतीने आपले सगळे कटलेट्स आपण शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेतले. आपण एक तोडून बघूयात कसा आतून झालाय की नाही कळण्यासाठी. आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असं छान हे कटलेट आपलं रेडी आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा आणि बेल आयकॉनही दाबा. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल.